गावठी काकडे. ते सफेद पण गावतात, पण त्याच्यापेक्षा ह्या गावठी काकड्यांची चव लागता एक नंबर भारी. पण ह्या गावठी काकड्यांमध्ये होता काय फसा. हा, कसा फसक होता, कधी कधी आपण आवर्जून आणतो आवडीत, खाऊक सुद्धा कापतो. गावठी म्हटल्यावर माणसात उठाण पडतं ता काय त्याच्यामुळे होता काही कधी कधी निघता कडू. तर ही कडूपणा ह्याचं कसं कमी करू हो, ह्याच्यासाठी आजची आपली किचनची टिप्स. जरा तरी कडू असताच काकडी, त्यामुळे काय करायचो, असं पुढचं देठ काढायचो आणि तो असो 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 करायचो. ह्याच्या इथे इथे असं पांढरू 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 भाग येतात, फेस येता. यो बघा जवळ दाखवतोय, इलो दिसलो, यो बघा फेस, यो असं फेस येता. त्यांनी काय होता, असाच नसात तो कडूपणा जाता. आणि तरी पण कडू लागली बेस तर ती काकडी खायची नाही, जनावरांना चावलेली असता आणि मग त्या कडूने आपल्याला त्रास होता. कोशंबीर विशंबीर सगळाच कडू होता. मग ते केलेली